उन्हाळ्यामध्ये रोज सकाळी आपल्याला काय नाश्ता करायचा आणि उठल्याबरोबरच आपल्याला भूक लागते, जेवायच्या वेळेस आपल्याला जेवण जात नाही, अशा वेळी जर चटपटी जर नाश्ता जर पोटभरीचा करून दिला तर मुलं तर खातील पण घरातलेसुद्धा सर्वच खातील. अतिशय सुंदर असा नाश्ता होतो. आता इथे मी आलू घेतलेले आहे. आलू आपल्याला उकळून घ्यायचे आहे आणि उकळून घेतल्यानंतर थंड करायचे आणि थंड झाल्यावर नंतर त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आता पूर्ण आलूची अशीच मी साल काढून घेणार आहे. अतिशय झटपट असा होणारा हा नाश्ता आहे. आणि नंतर काय करायचं, आलू आपल्याला किसून घ्यायचे आहे. आता मी तुम्हाला स्टफिंगचा तुम्हाला आलूचा पराठा करून दाखवणार नाही, हा वेगळ्या पद्धतीने पराठा आहे, तुम्ही नक्की करून बघा. म्हणजे जसा आपण पोळी करतो ना त्याच प्रकारे आज मी तुम्हाला हा पराठा करून दाखवणार आहे. आणि सगळे आलू आपले कसे आता किसून झालेले आहे. आता त्यामध्ये आपल्याला डायरेक्ट कणिक टाकायची आहे, म्हणजे गहूचा आटा टाकायचा आहे आणि मावेल तसा टाकायचा, जास्त टाकायचा नाही. आता इथे मी एकच वाटी घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य टाकायचे. जसं त्याच्यामध्ये हळद टाकायची, आपल्याला तिखट टाकायचं. आता तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. जर तुम्हाला तिखट जास्त लागत असेल तर जास्त टाका. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ओवा क्रश करून टाकायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये बाकीचे परत जिन्नस टाकायचे आहे, म्हणजे आपल्याला टेस्टी असा करायचा आहे, टेस्टी आणि पौष्टिक. आणि त्याच्यामध्ये आपल्याला तीळ टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे. सगळं आपल्याला साहित्य आता आपले टाकून झालेले आहे. आणि मीठ टाकायचं शेवट. आता सगळं आपल्याला कालवून घ्यायचं आहे. पाण्याचा मात्र इथे वापर करायचा नाही, जर लागेल तरच आपण तिथे पाण्याचा वापर करू. आता टेस्टसाठी मी इथे कस्तुरी मेथीचा वापर केलेला आहे. आणि 2 चम्मच आपल्याला त्याच्यामध्ये बेसन टाकायचं आहे. आता सगळं जिन्नस आपलं टाकून झाल्यानंतर त्या बटाट्याच्या लगदामध्ये आपल्याला पूर्ण कणिक अशी मळून घ्यायची आहे. आणि नंतरच आपण त्यामध्ये पाणी लागत असेल तरच पाणी टाकू, नाहीतर शक्यतोवर आपण त्या बटाट्यामध्येच ती कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. आता हे पराठे सांगू का अतिशय सुंदर लागतात खायला, तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. आता मुलांना कसं उन्हाळ्यामध्ये भाजीसुद्धा आवडत नाही, मुलं जेवत नाही, बऱ्याच आईची कंप्लेंट असते की मुलं जेवतच नाही, मुलांना काय करून द्यायचं, मुलांना काय करून द्यायचं. तर तुम्ही अशा पद्धतीने बटाट्याचे पराठे जर करून दिले ना तर मुलं नक्की खातील. आणि नंतर आपल्याला त्याचे गोळे करून आपल्याला लाटून घ्यायचे आहे. जसं आपण पोळी लाटतो ना त्याचप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बाकी काही त्याच्यामध्ये स्टफिंग भरायची नाही आहे. आणि आलूच्या पराठ्यासारखेच लागतात, उलट त्याच्यापेक्षा चांगले लागतात. हे नक्की तुम्ही एक वेळा ट्राय करून बघा. आणि तवा गरम झाल्यानंतर आपल्याला तो पराठा टाकायचा आहे. एक साईड होऊ द्यायची आणि नंतर काय करायचं, दुसऱ्या साईडने आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता किंवा तुम्ही तुपाचासुद्धा वापर करू शकता. जो तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे पराठे करू शकता. तर मुलांना करून द्यायचे असेल, हेल्दी करून द्यायचं असेल तर तुम्ही शक्यतोवर नाही का तुपाचाच वापर करा. तुपाचा वापर केल्यामुळे काय होते, आपल्या पोटामध्ये सुद्धा तूप जाते आणि पराठेसुद्धा खायला खूप छान लागतात. आता हे पराठे तुम्ही टिपिंगच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. बघा किती नरम आणि सॉफ्ट असे झालेले आहे. हे लोणच्यासोबत खाऊ शकता, दहीसोबतसुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर नक्की मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इतरांना सांगा. मस्त खा, आनंदी रहा. धन्यवाद.